Good morning, friends. So, in a previous lecture, we will discuss about the multiple batch extraction process. So, we know that in a solvent extraction, it is desirable to obtain the complete extraction. Okay, but complete extraction does not achieved in a single operation or a single performance or in a single step. So, to achieve the complete extraction, we can carry out this process for the multiple times by using small volume of solvent to achieve complete extraction, and such extraction process are known as a multiple batch extraction. So we are also learn about that the extraction efficiency in a multiple batch extraction can be shown or measured in the form of amount of solute remain unextracted, and amount of solute remain unextracted, so greater is the extraction efficiency, and amount of solute remain unextracted is smaller, then value of d is also larger. Okay, so d is large, so extraction efficiency will be larger or more efficient. Okay, so we are already discussed this topic in previous lecture. Okay, so can you hear my voice clearly? आवाज येतोय मित्रांनो? व्यवस्थित आवाज येत असेल तर आपण पुन्हा कंटिन्यू करूया. Okay, so uh, how can the extraction efficiency can be calculated? We can uh, see their relationship of amount of solute remain unextracted. आपण अमाऊंट ऑफ सोल्यूट रिमेन अनएक्स्ट्रॅक्टेड कसं काढायचं त्याचं डेरिवेशन आपण बघितलं. ओके, तर आपल्याला माहिती होतं इक्वेशन पर्सेंट एक्स्ट्रॅक्शनचं इक्वेशन माहिती होतं, आणि ते पर्सेंट एक्स्ट्रॅक्शनचं इक्वेशन काय होतं? पर्सेंट एक्स्ट्रॅक्शन इज इक्वल टू 100d डिवायडेड बाय डी प्लस व्ही ए अपॉन व्ही ओ. तर हे इक्वेशन आपल्याकडे ऑलरेडी होतं, आणि या इक्वेशनमध्ये काय केलं मित्रांनो आपण? दिस इज अ इक्वेशन अँड दिस इक्वेशन सिम्पली डिवायडेड बाय 100. या इक्वेशनला आपण सिम्पली काय केलं? 100 ने डिवाइड केलं. आफ्टर द डिवाइडिंग दिस इक्वेशन टू द 100, सो दिस इक्वेशन इज नॉट इन द फॉर्म ऑफ पर्सेंट. आता ते पर्सेंटच्या फॉर्ममध्ये नसेल, कारण की आपण काय केलं? पर्सेंट एक्स्ट्रॅक्शनला पर्सेंटला 100 ने डिवाइड केलं, बरोबर? तर सिम्पल आपल्या एक कन्सिडर केलं तर एखाद्या पर्सनला 99% असतील, बरोबर? 99% असतील त्याला, आणि त्या 99%ला जर आपण 100ने जर डिवाइड केलं तर त्याचं कन्वर्जन काय होणार? 0.99. म्हणजे आता काय झालं की तो सुरुवातीला पर्सेंटमध्ये जो व्हॅल्यू होती, तर ती पर्सेंटमधली जी व्हॅल्यू होती त्याला 100ने जर आपण डिवाइड केलं तर त्याचं कन्वर्जन कशात होतं? फ्रॅक्शनमध्ये होतं. ओके, तर अगदी सोपं. हे पर्सेंट एक्स्ट्रॅक्शनचं इक्वेशन आहे. या पर्सेंट एक्स्ट्रॅक्शनला 100ने डिवाइड केलं तर आता हा पर्सेंट एक्स्ट्रॅक्शन राहत नाही, आणि काय राहतो? फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेड. काय हा? फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेड. So after the dividing this equation by 100, so this equation is become fraction of solute extracted. Okay, but we know that we can measure the extraction efficiency in a multiple batch extraction in the form of solute remain unextracted. आपण आता जी एफिशियन्सी मेजर करणार आहे मल्टिपल बॅच एक्स्ट्रॅक्शनमध्ये, ती कोणत्या फॉर्ममध्ये? की सोल्यूट रिमेन अनएक्स्ट्रॅक्टेड किती आहे, किती सोल्यूट एक्स्ट्रॅक्ट करण्याचा राहिला आहे, त्याच्या तिथून आपण काय करतो? एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी कॅल्क्युलेट करतो.
बरोबर. मग आता आपण फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट रिमेन अनएक्स्ट्रॅक्टेडचं इक्वेशन बघितलं. तर फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट रिमेन एक्स्ट्रॅक्टेड इज डिनोटेड बाय एफ. ओके. आणि एफ इज इक्वल टू 1 का घेतला, कारण की समजून घ्या एखाद्या पर्सनला 100% असतील, 100% असेल, बरोबर. 100% असेल आणि त्या 100%ला जर आपण 100ने डिवाइड केलं, बरोबर, तर त्याची व्हॅल्यू काय राहणार आहे, जास्तीत जास्त 1 राहणार आहे. 1 पेक्षा जास्त राहणार आहे का, नाही. जास्तीत जास्त पर्सेंट कितीपर्यंत होऊ शकतं, एक्स्ट्रॅक्शन किती पर्सेंटपर्यंत होऊ शकतं, 100पर्यंत, बरोबर. 101 किंवा 110% मध्ये असं होणार का, नाही. जेवढा सोल्यूट घेतलाय तेवढाच जास्तीत जास्त एक्स्ट्रॅक्ट होणार, बरोबर. तर 100% पर्यंतच जास्तीत जास्त तिथं एक्स्ट्रॅक्शन होऊ शकतं. आणि 100ला जर आपण 100ने जर डिवाइड केलं तर त्याची मॅक्झिमम व्हॅल्यू 1 असते. म्हणून आपण काय करतो की 1 मधून फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट अनएक्स्ट्रॅक्टेड minus करतो. So this is a fraction of solute extracted. Okay. So after the extracting this fraction of solute extracted from the 1, so whatever you get, this value is a fraction of solute remain unextracted. आणि 1 मायनस मधून फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेड आपण जर मायनस केला तर आपल्याला काय भेटतं, फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट रिमेन अनएक्स्ट्रॅक्टेड. ओके. सो these are the some rearranging of this above equation or a previous equation. So we are already seen that here we can same the denominator by simply dividing this d to this vo. After the rearranging this equation, so this vo term are rearranged to such that it can be in the form of multiplication to the this d value or distribution ratio value. तर ही व्ही ओ असेल तर ती ही इथली याच्या डिनॉमिनेटरची जी व्हॅल्यू असेल ती याला न्यूमरेटरला जाते, मल्टिप्लिकेशनला जात असेल. मग आता ती टर्म काय झाली, डी व्ही ओ डिवाइडेड बाय डी व्ही ओ प्लस व्ही ए. ओके. आणि त्याच्यानंतर आता हा 1 आहे, तर 1च्या जागेवर आपल्याला आता दोघं टर्मचा न्यूमरेटर सेम करायचा. मग दोघं टर्मचा न्यूमरेटर म्हणजे सॉरी डिनॉमिनेटर सेम करायचा, म्हणजे इथं डिनॉमिनेटर काय या टर्मचा डी व्ही ओ प्लस व्ही ए, पण इथं डिनॉमिनेटर आहे का, याला डिवायडेड बाय काय आहे का, काहीच नाही याला, बरोबर. मग याला सुद्धा डिवायडेड बाय डी व्ही ओ प्लस व्ही ए पाहिजे. तर आपण काय केलं, या 1ला मल्टिप्लाय केलं आणि खाली ती टर्म आपण लिहिली, बरोबर. म्हणजे आता इक्वेशन काय झालं, डी व्ही ओ प्लस व्ही ए मायनस हा मायनसमध्ये, बरोबर. तर आता याच्या जागेवर काय आली, ही टर्म आली, बरोबर, एवढी. मग डी व्ही ओ प्लस व्ही ए डिवायडेड मायनस डी व्ही ओ डिवायडेड बाय ही पूर्ण त्याची कॉमन टर्म असेल, हा त्याचा डिनॉमिनेटर असेल कॉमन एवढा. ओके. डी व्ही ओ प्लस व्ही ए. सो दिस प्लस डी व्ही ओ अँड मायनस डी व्ही ओ गेट कॅन्सल. सो इक्वेशन इज बिकम F is equal to VA upon DVO plus VA. Okay. So we know that the WA is the initial quantity of solute in aqueous phase. सुरुवातीला आपण जो काय सोल्यूट घेतलेला असेल ज्याचं आपल्याला एक्स्ट्रॅक्शन करायचं आहे, तर तो इनिशियल क्वांटिटी मधला घेतलेला जो सोल्यूट असेल तर त्याला आपण काय म्हणतो, VWA. ओके. आणि W1 काय असेल की फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट रिमेन अनएक्स्ट्रॅक्टेड आफ्टर फर्स्ट ऑपरेशन और सिंगल ऑपरेशन. W1 म्हणजे काय की जेव्हा आपण एक्स्ट्रॅक्शन करणार तर पहिल्या वेळेस एक्स्ट्रॅक्शन जे परफॉर्म करणार, पहिल्या वेळेस जे ऑपरेशन परफॉर्म करणार त्याच्यानंतर पहिलं ऑपरेशन परफॉर्म केल्यानंतर सोल्यूट रिमेन अनएक्स्ट्रॅक्टेड किती आहे ॲक्वियस फेजमध्ये, तर सिम्पल ते कशाने आपण डिनोट करणार, W1 ने. ओके. So equation is become W1 is equal to WA multiply by VA upon DVO plus VA raised to 1. आणि W2 is a fraction of solute remain unextracted in aqueous phase, and this equation can be written in the form of W2 is equal to WA in bracket VA upon DVO plus VA raised to 2. आणि त्याच्यानंतर आपण n नंबर ऑफ ऑपरेशन परफॉर्म केलं, तिसरं ऑपरेशन, चौथं ऑपरेशन, तर इथं आपण सिम्पली काय लिहिणार, इथं नंबर चेंज करणार, इथं 3 करणार, इथं 3 करणार, इथं 4 चौथं ऑपरेशन असेल तिथं 4 लिहिणार, इथं रेस टू काय करणार, 4 करणार. बस एवढंच तिथं काय होणार, चेंजेस होणार. म्हणजे इथं काय चेंज होणार, फक्त नंबर ऑफ ऑपरेशन परफॉर्म केलं तर इथं नंबर चेंज होणार. म्हणून आपण इथं सिम्पली एक कॉमन तिथं सिम्बॉल ठेवला आणि तो सिम्बॉल काय आहे, एन. एन इज अ एन फॉर द इंटिजर. सो इक्वेशन इज बिकम लाईक दॅट फॉर एनी ऑपरेशन WN is equal to WA VA divided by DVO plus VA raised to N. अशा प्रकारे आपण हे मल्टिपल बॅच एक्स्ट्रॅक्शन प्रोसेसचा आपण हे एवढा टॉपिक बघितला आणि व्यवस्थित शिकून घेतला तो. ओके. सो फ्रेंड्स, नेक्स्ट point or topic is, or this is the last point of this chapter. So this is a very important for us because it is most of the time asked in a examination.
अँड आय थिंक इट इज अ कंपल्सरी इन अ एक्झामिनेशन. बऱ्याचशा एक्झाममध्ये हा क्वेश्चन कंपल्सरी विचारलेला असतो, म्हणून याच्यावर थोडं व्यवस्थित अभ्यास करून ठेवायचा. ओके, सो काउंटर करंट डिस्ट्रीब्यूशन. ओके, so friends, counter current distribution, the process are generally used for the perform the multiple operation. बरोबर. तर जे काय काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन असेल किंवा काउंटर करंटचे जे काय ॲपरेटस आहे, तर हे ॲपरेटसचा काउंटर करंट डिस्ट्रीब्युशनचा जो उपयोग असतो, तर तो कशासाठी करतो आपण? मल्टिपल प्रोसेस घडून आणण्यासाठी. ओके, सो अँड दिस counter current distribution process are generally used when the two solute having the small differences in a distribution ratio and they are not easy to separate in a single operation or in a single step. ओके, तर मित्रांनो, जी काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन स्टेप प्रोसेस जी आहे, ही काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन स्टेप जनरली कशासाठी यूज करतो आपण? की समजून घ्या, आपल्याकडे ॲक्वियस सोल्युशनमध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचे सोल्यूट आहेत, बरोबर. आणि त्या दोघं सोल्यूटला आपल्याला काय करायचं आहे? सेपरेट करायचं आहे एकमेकांपासून. मग आता हे करत असताना आता आपण सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्शन ही प्रोसेस परफॉर्म करतोय, आणि ही सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्शन प्रोसेस आपण परफॉर्म केल्यानंतर आपण सिंगल ऑपरेशन परफॉर्म केलं, सिंगल बॅच एक्स्ट्रॅक्शन केलं, बरोबर. आणि हे केल्यानंतर असं बघितलं की तिथं एक्स्ट्रॅक्शन, जे दोघं जे सोल्यूट आहेत त्यांचं एक्स्ट्रॅक्शन हे काही व्यवस्थित झालेलं नाही, बरोबर. म्हणजे ॲक्वियस फेजमध्ये पण दोघं आहेत, ऑर्गॅनिक फेजमध्ये पण दोघं आहेत, म्हणजे दोघांचं मिक्सचर हे दोघं ठिकाणी आहे. म्हणजे दोघं एकमेकांपासून सेपरेट झालेले आहे का? नाही. मग हे का असं झालेलं असेल? कारण की त्यांचा डिस्ट्रीब्युशन रेशो जो असेल, दिस डिस्ट्रीब्युशन रेशो इज नियर अबाउट सेम फॉर दिस टू सोल्यूट. म्हणजे जो डिफरन्स आहे डिस्ट्रीब्युशन रेशोचा, या डिस्ट्रीब्युशन रेशोचा जो काय डिफरन्स आहे त्या दोघांमध्ये कसा असेल? स्मॉल असेल. आणि स्मॉल जर डिस्ट्रीब्युशन असेल, डिस्ट्रीब्युशन रेशोचा स्मॉल डिफरन्स जर असेल दोघं सोल्यूटचा, तर मित्रांनो, ते दोघं सोल्यूट सेपरेट करण्यासाठी डिफिकल्ट असतात. पुन्हा सांगतो की दोन सोल्यूट घेतले आपण वेगवेगळे, आणि त्यांना आपल्याला सिंगल सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्शन टेक्निकने आपल्याला तिथं सेपरेट करायचे. पण हे सेपरेट करत असताना आपल्याला तिथं या सोल्यूटचा जर डिस्ट्रीब्युशन रेशोचा जर डिफरन्स जर हा स्मॉल असेल, तर यांना दोघांना सेपरेट करण्यासाठी किंवा हे सिंगल ऑपरेशन परफॉर्म केल्यानंतर ते दोघं इझिली सेपरेट होत नाही. दे आर नॉट इझिली सेपरेटेड, दे आर डिफिकल्ट टू सेपरेट इन अ सिंगल ऑपरेशन. ओके, मग अशा वेळेस असे सोल्यूट आहे की जे सिंगल ऑपरेशनमध्ये इझिली सेपरेट होत नाहीये, अँड ड्यू टू द such a solute we can separate, or if the such solute are present in the aqueous solution, so we have to must necessary to obtain their complete extraction or achieve their complete extraction by using multiple extraction with the fresh solvent. तर मित्रांनो, आणि असे जे सोल्यूट असेल, ते ज्या सोल्यूटचा डिस्ट्रीब्युशन रेशो सेम असेल, ते सिंगल ऑपरेशनमध्ये इझिली सेपरेट होत नसेल, तर मग यांचं जर आपल्याला कम्प्लीट एक्स्ट्रॅक्शन जर अचीव करायचं असेल, तर मग हे एक्स्ट्रॅक्शन जेव्हा आपण अचीव करणार, तर ते अचीव करत असताना, कम्प्लीट एक्स्ट्रॅक्शन अचीव करत असताना आपण मल्टिपल एक्स्ट्रॅक्शन त्याचं यूज करणार आहे. मल्टिपल एक्स्ट्रॅक्शनच्या स्टेप आपण तिथं परफॉर्म करणार आहे विथ फ्रेश सॉल्वंट. ओके, अँड सच सिस्टम इज कॉल्ड ॲज अ काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन. आणि अशी जी टेक्निक आहे, अशी जी सिस्टम आहे, असं जे मेकॅनिझम आहे, जे मल्टिपल वेळेस तिथं ऑपरेशन परफॉर्म करून जे सेम किंवा स्मॉल डिफरन्स असलेले डिस्ट्रीब्युशन रेशो असलेले सोल्यूटला तिथं सेपरेट करतं, त्यांचं कम्प्लीट एक्स्ट्रॅक्शन करतं, तर तशा प्रोसेसला आपण म्हणत असतो काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन. ओके, अँड फ्रेंड्स, दिस काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन प्रोसेस आर जनरली कॅरिड आउट विथ or are distribution are carried out automatically. ओके, सो याला ॲटोमॅटिकली ही जी काही प्रोसेस असेल, ते इन्स्ट्रुमेंट जे असेल ते परफॉर्म करत असतं, आणि आपल्याला शेवटी मग जे काय ज्या सोल्यूटचा डिस्ट्रीब्युशन रेशो हा सेम असेल अशा सोल्यूटचं ते शेवटी मग आपल्याला एक्स्ट्रॅक्शन करून देत असतं कम्प्लिटली. ओके, सो दिस टेक्निक आर जनरली यूज फॉर द सेपरेशन ऑफ कॉम्प्लेक्स मिक्सचर. मग ते आपण आता सांगितलं की जिथं सोल्यूट असेल त्या सोल्यूटमध्ये
त्या दोघांचा डिस्ट्रीब्युशन रेशोचा डिफरन्स कमी असेल, म्हणजे असं सोल्यूटचं जे काही मिक्सचर आहे त्याला काय म्हणणार आपण, कॉम्प्लेक्स मिक्सचर आहे. दे आर नॉट इझिली टू सेपरेट फ्रॉम इच अदर. ओके, सो सच टेक्निक आर जनरली यूज फॉर द सेपरेशन ऑफ दिस एक्स्ट्रॅक्शन सेपरेशन ऑफ दिस कॉम्प्लेक्स मिक्सचर. ओके, तर मित्रांनो इथपर्यंत कळलं असेल की आपण काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन जी काय टेक्निक आहे तर तिचा यूज आपण कशासाठी करतो, की सोल्यूट असेल, त्या सोल्यूटचा डिस्ट्रीब्युशन रेशोचा डिफरन्स हा सेम नसेल, सॉरी सेम असेल किंवा त्याच्यामध्ये थोडाफार डिफरन्स असेल पण जास्त डिफरन्स नसेल. मग अशा सोल्यूट हे सिंगल ऑपरेशनमध्ये सेपरेट होत नाही, म्हणून आपण काय करतो तिथं, आणि आपल्याला तिथं कम्प्लीट एक्स्ट्रॅक्शन करायचं असतं, आणि कम्प्लीट एक्स्ट्रॅक्शन अचीव करण्यासाठी आपण मल्टिपल वेळेस एक्स्ट्रॅक्शन त्याचं परफॉर्म करतो. आणि मल्टिपल वेळेस एक्स्ट्रॅक्शन जे आपण तिथं परफॉर्म करतो आणि त्याच्यानंतर आपल्याला तिथं त्याचं कम्प्लीट एक्स्ट्रॅक्शन मिळतं. आणि या प्रोसेसला, या सिस्टमला आपण काय म्हणतो, काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन. आणि हे काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन जी टेक्निक आहे तर ती ऑटोमॅटिकली काय होत असते, परफॉर्म होत असते. म्हणजे आपण मल्टिपल बॅच एक्स्ट्रॅक्शन जर बघितलं तर मल्टिपल बॅच एक्स्ट्रॅक्शन कॅरीड आउट करण्याचं काम कोणाचं असतं, काउंटर करंट डिस्ट्रीब्युशनचं. ओके, तर अगदी सोपी मेथड आहे, फक्त आपण तिथं बघितलं पाहिजे. तर मित्रांनो ही आपल्यासमोर जो हा फोटो वगैरे दिसतोय इथं, तर हे काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन सिस्टीमचा हा फोटो आहे. तर याच्यामध्ये या ट्यूब्स ठेवलेल्या आहेत, तर ते तुम्हाला थोडं दिसणार नाही, पण या सर्व सिरीज ऑफ लाईनमध्ये या काय आहेत, ट्यूब्स आहेत, आणि हे सर्व ऑटोमॅटिकली परफॉर्म होत असतं. आणि पहिल्या ट्यूबमध्ये हा सोल्यूट आपला ॲड केला जातो, आणि त्याच्यानंतर शेवटच्या ट्यूबपर्यंत येता तो दोघं जे सोल्यूट असतील ज्यांचा डिस्ट्रीब्युशन रेशो सेम असेल किंवा डिफरन्स फार कमी असेल, असे हे शेवटी सेपरेट होत असतात. तर आपण थोडं बघूया की हे काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन सिस्टम नेमकी कशी आहे. So first of all, this counter current distribution system or process is carried out by using Craig apparatus or Craig tube. Okay, तर मित्रांनो ही काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन जी काय सिस्टम आहे तर ही कशाने बनलेली आहे, दिस आणि ही जी काय प्रोसेस आहे ती आपण कशाने कॅरीड आउट करतो, बाय युझिंग क्रेग ट्यूब. ओके, तर क्रेग ट्यूब आपण इथं या डायग्राम मध्ये बघतोय की ही आपण जी काय एक ट्यूब बघतोय इथं या शेपची, आणि ही दुसऱ्या एक वेगळ्या शेपची, तर ही याला आपण काय म्हणणार, क्रेग ट्यूब म्हणणार, बरोबर. तर ही क्रेग ट्यूब झाली. तर हे काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन सिस्टम जे आहे किंवा काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन प्रोसेस जी आहे ती आपण कशाने कॅरीड आउट करतो, क्रेग ट्यूबच्या सहाय्याने आपण हे कॅरीड आउट करतो. ओके, सो दिस consist of series of Craig tube connecting with each other like a train, called Craig counter current distribution tube. So it may be ranges from 100 to thousands if or it is depend on the requirement. Okay, so friends, this is the Craig tube, and this Craig tube are attached with each other, and they are this counter current distribution are consist of the series of Craig tube, बरोबर. या काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन सिस्टम मध्ये काय असतात, सिरीज ऑफ क्रेग ट्यूब असतात. ओके, सो इथं पहिली क्रेग ट्यूब असेल किंवा इथं फर्स्ट ट्यूब असेल, त्याला अटॅच सेकंड ट्यूब असेल, थर्ड ट्यूब असेल, फोर्थ ट्यूब असेल, 6, 7 असे असे काय असतील, 100 पासून तर 1000 पर्यंत काय असतील याला क्रेग ट्यूब असतील. आणि ते कसं असतं, लाईक अ ट्रेन, जसं आपण ट्रेनचे डबे बघतो, एक डब्बा दुसऱ्या डब्याला अटॅच असतो, दुसरा डब्बा तिसऱ्या डब्याला अटॅच असतो, बरोबर. तर तशाप्रमाणे एक ट्यूब, एक क्रेग ट्यूब ही दुसऱ्या क्रेग ट्यूबला, दुसरी क्रेग ट्यूब ही तिसऱ्या क्रेग ट्यूबला, तिसरी क्रेग ट्यूब ही चौथ्या क्रेग ट्यूबला, अशा थाउजंड्स ऑफ ट्यूब्स का असतात एकमेकांना अटॅच असतात बाय द सिरीज. ओके, तर सर्वात अगोदर लक्षात ठेवा की आपण काउंटर करंट डिस्ट्रीब्युशन जेव्हा परफॉर्म करतो तेव्हा आपल्याला क्रेग ट्यूब लागत असते आणि क्रेग ॲपरेटस लागत असतं, ॲपरेटस पण म्हणतो आपण त्याला. सिरीज ऑफ क्रेग ट्यूब या अटॅच असतात एकमेकांना लाईक अ ट्रेन. ओके, आणि त्या किती रेंजमध्ये असतात, 100 पासून तर 1000, जसं आपलं रिक्वायरमेंट असेल. तर समजून घ्या आपले जे दोघं सोल्यूट असेल ते 100 ऑपरेशन परफॉर्म केल्यानंतर जर सेपरेट होत असेल तर आपण तिथं 100 ट्यूब आपण अटॅच करणार. समजून घ्या की तो 100 वर सेपरेट होत नसेल ते दोघं सोल्यूट, ते 500 ऑपरेशन आपण परफॉर्म केले, मल्टिपल वेळेस आपण काय केले, 500 वेळेस ते ऑपरेशन परफॉर्म केलं आणि तेव्हा तो सेपरेट होतोय. तर आपण क्रेग ट्यूब किती अटॅच करणार तिथं, 500. तर तिथं पण सेपरेट होत नसेल, तो 750ला होत असेल, तर 750 वेळेस जर आपल्याला ऑपरेशन परफॉर्म करायचं असेल तर 750 आपल्याला क्रेग ट्यूब तिथं अटॅच करावं लागतील. म्हणजे जसं आपलं तिथं सोल्यूटचं जे डिस्ट्रीब्युशन आहे, सोल्यूटचं डिस्ट्रीब्युशन रेशोवर
या क्रेक ट्यूब पण अटॅच असतात, किंवा हे सोल्यूट जे आहे ते किती ऑपरेशनपर्यंत परफॉर्म केल्यानंतर कंप्लीट एक्स्ट्रॅक्शन दाखवतात, तेवढं आपल्याला तिथं क्रेक ट्यूब आपल्याला यूज करावं लागतं. सो नंबर ऑफ ऑपरेशन इज ऑल्सो डिपेंड ऑन द नंबर ऑफ क्रेक ट्यूब. जेवढे क्रेक ट्यूब असेल तेवढे ऑपरेशन आपण काय करत असतो, परफॉर्म करत असतो. ओके. सो ही क्रेक ट्यूब आपण बघितली की क्रेक ट्यूब कशी आहे. या प्रकारे ही एक ओरिएंटेशन आहे क्रेक ट्यूबचं. आणि या क्रेक ट्यूबला आपण काय केलं, सिम्पली असं रोटेट केलं, असं या पद्धतीने 90 डिग्रीला. आणि 90 डिग्रीला रोटेट केलं तर आपल्याला हा दुसरा त्याचा एक ओरिएंट झालेला त्याचा एक आपण फॉर्म बघतोय त्याचा. ओके. सो ही एकच क्रेक ट्यूब आहे, ही सिंगल क्रेक ट्यूब. आणि या क्रेक ट्यूबला आपण रोटेट केलं, रोटेट केल्यानंतर तिचा हा व्ह्यू आहे की रोटेट केल्यानंतर ते कशी दिसते 90 डिग्रीला, बरोबर. तर इथं हे वेगवेगळे आपण कंपार्टमेंट ट्यूब्स वगैरे बघतोय, त्यांना आपण सिम्बॉल दिलेला आहे. तर आपण पुढे बघूया की नेमकं त्याचं वर्किंग कसं आहे ते. सो फ्रेंड्स, दिस इज अ क्रेक ट्यूब. सो क्रेक ट्यूब, first of all, which consists of two separate chamber. Okay. And these two separate chamber are capital A and capital D. Okay. इथपर्यंत कळलं असेल तुम्हाला की क्रेक ट्यूब आहे. क्रेक ट्यूब आर कन्सिस्ट ऑफ टू सेपरेट चेंबर. त्या क्रेक ट्यूबला दोन सेपरेट चेंबर आहेत. त्याच्यामधलं एक चेंबर आपण बघितलं तर त्या चेंबरला आपण चेंबर नंबर ए म्हटलं, आणि दुसऱ्या चेंबरला आपण काय म्हटलं, चेंबर नंबर डी. ओके. सो this is a chamber D and this is a chamber A. ओके. हा चेंबर डी आहे आणि हा चेंबर ए आहे, बरोबर. इथपर्यंत कळलं असेल की चेंबर आपण कशाला म्हटलंय, बरोबर. ही मोठी जी काय ट्यूब आहे, कंटेनर सारखं दिसते आपल्याला, बरोबर. तर याला आपण काय म्हटलं, चेंबर म्हटलं. या चेंबरला आपण चेंबर डी म्हटलं आणि याला चेंबर काय म्हटलं, ए म्हटलं. ओके. सो फ्रेंड्स, चेंबर ए in all tubes are filled with solvent 1. आता जेवढं पण क्रेक ॲपरेटस असेल, त्या क्रेक ॲपरेटसमध्ये जेवढे पण क्रेक ट्यूब असेल, जेवढ्या पण क्रेक ट्यूब असेल, मग ते 500 असतील, 1000 असतील, जेवढे असेल तेवढ्या, बरोबर. तर त्या सर्व ट्यूबचं जे काही चेंबर ए असेल, दिस चेंबर ए इज फिल्ड विथ सॉल्वंट 1. आणि या सर्व ज्या ऑल ट्यूब्स आहेत, या ऑल ट्यूबचं जे काही चेंबर ए असेल, तर त्या ए चेंबर मध्ये आपण काय फिल केलेलं आहे, वी कॅन फिल द सॉल्वंट 1, अँड धिस सॉल्वंट 1 इज मोस्टली ॲक्वियस सोल्युशन. आणि सॉल्वंट 1 हे नेमकं काय असेल, ॲक्वियस सोल्युशन असेल. ओके. अँड धिस सॉल्वंट 1 कंटेन रिएजंट अँड बफर. ओके. आणि या सॉल्वंट 1 मध्ये काय असेल, रिएजंट असेल आणि बफर असेल. इथपर्यंत आपल्याला कळलंय. एक क्रेक ट्यूब मध्ये दोन चेंबर आहेत, एक चेंबर डी आणि चेंबर ए. चेंबर ए जे काही सर्व ज्या ट्यूब आहेत, त्या सर्व ट्यूबच्या ऑल ट्यूब्स of the Craig apparatus, or chamber A of all tubes of this Craig apparatus, which contain solvent 1, and the solvent 1 are must be aqueous solvent, and this aqueous solvent or solvent 1 which contain the reagent and buffer. आणि त्यांच्यामध्ये काय असेल, तर सॉल्वंट ए मध्ये रिएजंट असेल आणि बफर असेल. जे आपण वेगवेगळे रिएजंट बघितले तसे रिएजंट असेल आणि बफर सोल्युशन असेल पीएच मेंटेन करण्यासाठी. ओके. So volume of solvent 1, second point, we have to discuss this second point. Volume of solvent 1 is so small that when tube is tilt or rotate to 90 degree, it will not flow through tube C. This is the most important. So friends, volume of solvent 1 is so small that when we can rotate this crack tube to the 90 degree or tilt to 90 degree, so solvent 1 is not flow through the tube C. तर मित्रांनो, आपण सॉल्वंट 1 हे इतकं घेतलं पाहिजे किंवा एवढं घेतलं पाहिजे
चेंबर ए मध्ये, की आपण जेव्हा या चेंबरला हा चेंबर आपलं या क्रेक ट्यूबला जेव्हा 90 डिग्रीने काय करणार, रोटेट करणार किंवा टिल्ट करणार, तिरपं करणार, बरोबर. तर 90 डिग्रीला जेव्हा आपण त्याला तिरपं करणार, तर आता ही जी काय ट्यूब सी आहे, आता ही एवढी काय आहे ट्यूब सी, दिस इज अ ट्यूब सी. ओके, इथं सी म्हटलेलं आहे बघा आपण, ट्यूब सी, दिस इज अ ट्यूब सी. ओके, दिस इज ट्यूब सी. व्यवस्थित बघा, ट्यूब सी काय आहे, चेंबर डी काय आहे, चेंबर ए काय आहे, ट्यूब सी काय आहे ते बघा. आता चेंबर ए मध्ये सॉल्व्हंट 1 घेतले आणि सॉल्व्हंट 1 चा व्हॉल्यूम एवढा असायला पाहिजे की जेव्हा आपण हे क्रेक ट्यूब आहे ते क्रेक ट्यूब आपण रोटेट केलं 90 डिग्रीला, टिल्ट केलं, तर टिल्ट केल्यानंतर रोटेट केल्यानंतर चेंबर ए मधलं जे काय सॉल्व्हंट 1 असेल ते ट्यूब सी मधून फ्लो व्हायला नको, बरोबर. म्हणजे बघा, आपण इथं बघूया की आता हे सॉल्व्हंट 1 आहे, बरोबर. हे खाली बॉटमला जे आपल्याला निळ्या कलरचं जे दिसतंय ते सॉल्व्हंट 1 आहे, बरोबर. आणि या सॉल्व्हंटला आता आपण रोटेट केलं आणि 90 डिग्रीला रोटेट केलं. हे त्याचे वेगवेगळे पोझिशन आहेत. आपण डायरेक्ट 90 डिग्रीला येऊ. 90 डिग्रीला आपण आल्यानंतर बघितलं तर ही ट्यूब सी आहे. एवढी ही काय आहे? ट्यूब सी. तर निळ्या कलरचं काय सॉल्व्हंट 1 आहे. तर आपण जेव्हा 90 डिग्रीला त्या क्रेक ट्यूबला रोटेट केलं, टिल्ट केलं, तर सॉल्व्हंट 1 जे आहे, जे निळ्या कलरचं आहे ते फ्लो होतंय का ट्यूब सी मधून? नाही होत आहे. म्हणजे आपण एवढंच तिथं काय घ्यायला पाहिजे, इथपर्यंतच त्याचं काय घ्यायला पाहिजे आपण, व्हॉल्यूम असलेलं सॉल्व्हंट 1 घ्यायला पाहिजे. म्हणजे ते ट्यूब सी मधून फ्लो व्हायला नको. एवढं आपण काय घेणार, सॉल्व्हंट 1 घेणार. इथपर्यंत कळलं असेल मित्रांनो. अगदी सोपं आहे, काय कठीण नाही आहे. इथं 2 सॉल्व्हंट घेतलेत, पण आपण सुरुवातीला ही पूर्ण प्रोसेस आहे. ते पूर्ण प्रोसेसवर आपण फोकस न करता सुरुवातीला बघू की सॉल्व्हंट 1 आपण एवढं घेतलेलं आहे इथं, की आपण जेव्हा या ट्यूबला 90 डिग्रीला रोटेट करतो, 90 डिग्रीला रोटेट केल्यानंतर अशा प्रकारचं पोझिशन येते तिथं. आणि ही 90 डिग्रीला तिथं रोटेट झाल्यानंतर आपण जर बघितलं तर सॉल्व्हंट 1 जे निळ्या कलरचं आहे ते या ट्यूब सी मधून फ्लो होत नाहीये. म्हणजे एवढ्या व्हॉल्यूममध्ये, एवढ्या एम मध्ये आपण तेवढं काय घेतलेलं आहे, ते सॉल्व्हंट 1 घेतलंय की ते ट्यूब सी मधून फ्लो व्हायला नको. ओके, so I think you will be understand very well. Okay, so friends, first tube contain the sample. So आपण डिस्कस केलं की जेवढा पण क्रेक ट्यूब असेल त्याच्यामध्ये चेंबर ए मध्ये सॉल्व्हंट 1 असेल, सॉल्व्हंट 1 मध्ये रिएजंट असेल, बफर असेल, आणि त्याच्यानंतर सॉल्व्हंट 1 एवढं घेणार आपण की आपण क्रेक ट्यूबला 90 डिग्री रोटेट केलं, टिल्ट केलं, तरी ते ट्यूब सी मधून फ्लो होणार नाही. एवढ्या व्हॉल्यूममध्ये आपण सॉल्व्हंट 1 घेतलं. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट की जे काय क्रेक ॲपरेटस आहे, त्या क्रेक ॲपरेटस मधली जी काय पहिली क्रेक ट्यूब आहे, तर फक्त त्या पहिल्या क्रेक ट्यूबमध्ये अँड ओन्ली दिस फर्स्ट ट्यूब विच कंटेन द सॅम्पल, फक्त त्या पहिल्या ट्यूबमध्येच काय असणार आहे, सॅम्पल असणार आहे. ओके, अँड अदर ट्यूब्स आर कंटेन ओनली सॉल्व्हंट अँड रिएजंट. हे सर्वात महत्त्वाचं आहे की आपण जेव्हा एखाद्या सोल्यूटचं, सॅम्पलचं तिथं एक्स्ट्रॅक्शन करणार, तर हा एक्स्ट्रॅक्शन करणारा जो काही सोल्यूट असेल किंवा सॅम्पल असेल, हा फक्त कुठल्या ट्यूबमध्ये असेल, क्रेक ट्यूब किंवा क्रेक ॲपरेटस जे असेल त्या क्रेक ॲपरेटसमधली पहिली जी काही क्रेक ट्यूब असेल त्या क्रेक ट्यूबमध्ये फक्त सॅम्पल किंवा सोल्यूट असेल. बाकीच्या नंतर सेकंड ट्यूबपासून तर पूर्ण जेवढ्या पण लास्टला जेवढ्या 1000 असेल, 500 असेल, 1000 असेल, तेवढ्या ट्यूबमध्ये फक्त काय असेल, सॉल्व्हंट असेल आणि रिएजंट असेल आणि बफर सोल्युशन असेल. आणि फक्त पहिल्या ट्यूबमध्ये काय असेल, सॉल्व्हंट असेल, रिएजंट असेल, बफर असेल आणि त्याच्यासोबत काय असेल, सॅम्पल असेल. म्हणजे एक गोष्ट आपण लक्षात ठेवली की फक्त पहिल्या ट्यूबमध्ये काय असतं, सॅम्पल असतं. ओके, सो next point is the extracting solvent. The extracting solvent is generally organic solvent. ओके, एक्स्ट्रॅक्टिंग सॉल्व्हंट हे काय असतं, ऑर्गॅनिक सॉल्व्हंट. म्हणजे त्या ऑर्गॅनिक सॉल्व्हंट मधून आपण काय करत असतो, एक्स्ट्रॅक्शन करत असतो, म्हणून आपण त्याला काय म्हटलं, एक्स्ट्रॅक्टिंग सॉल्व्हंट. द एक्स्ट्रॅक्टिंग सॉल्व्हंट आर ॲडेड इन टू फर्स्ट ट्यूब. ओके, तर जे एक्स्ट्रॅक्टिंग सॉल्व्हंट आहे ते आपण काय करतो, फर्स्ट ट्यूब मध्ये ऍड करतो. ओके, तर इथपर्यंत तुम्हाला कळलं असावं. चला नंतर डिस्कस करू. हां, द एक्स्ट्रॅक्टिंग सॉल्व्हंट इज ॲडेड इन टू फर्स्ट ट्यूब थ्रू इनलेट बी. आता हा इनलेट आहे बी, बरोबर. या इनलेट बी थ्रू आपण काय करणार, एक्स्ट्रॅक्टिंग सॉल्व्हंट ऍड करणार. एक्स्ट्रॅक्टिंग सॉल्व्हंट म्हणजे जे सेकंड सॉल्व्हंट, हे सॉल्व्हंट 1 ॲक्वियस सॉल्व्हंट आहे आणि सॉल्व्हंट 2 कोणतं असेल,
ऑर्गॅनिक सॉल्व्हंट. मग ऑर्गॅनिक सॉल्व्हंट आपण काय केलं याच्यात ऍड केलं. त्याला आपण एक्स्ट्रॅक्टिंग सॉल्व्हंट म्हणतो. ओके. So and this solvent can be added through the inlet B. Okay. The tube is shaken by rotating back and forth. This is the most important. Okay. For sometimes. मग आता काय झालं मित्रांनो, आपण पहिली ट्यूब घेतली. पहिल्या ट्यूब मध्ये आता काय असेल, इथं पहिलं सॉल्व्हंट असेल, त्याच्यात सॅम्पल असेल, रिएजंट असेल, बफर सोल्युशन. त्याच्यानंतर दुसरं आपण सॉल्व्हंट ऍड केलं एक्स्ट्रॅक्टिंग सॉल्व्हंट, ते याच्यावरती असेल. ओके, बरोबर. हे दोघं सॉल्व्हंट आहेत. पहिलं हे वरती सॉल्व्हंट इमिसिबल सॉल्व्हंट आहे, ते एक खाली असेल. हे आता इथं बघतो, एक हे वरती सॉल्व्हंट हे एक्स्ट्रॅक्टिंग सॉल्व्हंट हिरव्या कलरचं आणि निळ्या कलरचं ॲक्वियस सॉल्व्हंट. ओके, मग हे सॉल्व्हंट 1 असेल आणि हे सॉल्व्हंट 2 असेल. असं ऍड केल्यानंतर अशा प्रकारे ते दिसणार, कारण की इमिसिबल आहे. मग त्याच्यानंतरची प्रोसेस काय मित्रांनो, की आफ्टर द ऍडिंग ऑफ दिस एक्स्ट्रॅक्टिंग सॉल्व्हंट, दिस ट्यूब आर शेकन बाय रोटेटिंग बॅक अँड फोर्थ. मग या ट्यूब काय होतात, शेक होतात, ऑटोमॅटिकली परफॉर्म होतात. हे शेकिंग हे ऑटोमॅटिकली परफॉर्म होतं. मशीन ऑटोमॅटिकली काय करतं, शेकिंग परफॉर्म करतं. बॅक अँड फोर्थ म्हणजे मागे पुढे होऊन काय होतील, ते शेक होतील. म्हणजे ही जी ट्यूब असेल तशी पुढे जाणार, बरोबर, आणि लगेच काय होणार, पुढे गेली का पुन्हा ती रिव्हर्स होऊन ती काय होणार, बॅक येणार, बरोबर. म्हणजे हे कंटिन्युअस असं मेकॅनिझम चालू राहणार, अशी बॅक फोर्थ बॅक फोर्थ बॅक फोर्थ असं ती काय होणार, शेक होत जाणार ती. ओके. And after the shaking, these two solvent are mixed together. Okay, and after the mix together and after allowing for the sometimes, आता हे बघा, ही शेकिंग चालू आहे. हे इथं बॅक फोर्थ गेली, पुढे गेली, नंतर परत अशी बॅक फोर्थ, म्हणजे हे आता हे शेकिंग चालू आहे. अशा प्रकारे हे शेकिंग होत असताना हे सॉल्व्हंट काय झालं, एकमेकांमध्ये मिक्स झालं बघा. ओके, आणि मिक्स झाल्यानंतर दिस मिक्सचर इज अलाउड टू सेटल फॉर द समटाइम्स. ओके, आता हे शेकिंग होतंय. शेकिंग झाल्यानंतर आपण त्या मिक्सचरला काही वेळेसाठी आपण असं अलाउड टू स्टँड ठेवलं, कारण की त्या दोघं लेयर ज्या असेल त्या काय व्हायला पाहिजे, सेपरेट व्हायला पाहिजे. ओके. देन नेक्स्ट प्रोसेस इज द ट्यूब or crack tube is tilt to the 90 degree. ओके, आता ट्यूब जी क्रेक ट्यूब असेल, शेक केल्यानंतर आपण अलाउड टू स्टँड ठेवलं, त्याला आता आपण काय केलं, 90 डिग्रीला रोटेट केलं. ओके, आफ्टर द रोटेटिंग दिस ट्यूब टू द 90 डिग्री, दिस इज अ, ही आता त्याच्या ओरिजिनल पोझिशनला आहे आणि ही 90 डिग्रीला रोटेट केल्यानंतर ही पोझिशन येणार आहे, बरोबर. ही पोझिशन येईल 90 डिग्री रोटेट केल्यावर. ओके. सो लायटर सॉल्व्हंट, लायटर म्हणजे जे ॲक्वियस सॉल्व्हंट खाली असतं आणि ऑर्गॅनिक सॉल्व्हंट वरती असतं. तर जे डेन्सर लेस डेन्सर सॉल्व्हंट त्याला आपण काय म्हणणार, लायटर सॉल्व्हंट. ओके. सो लायटर सॉल्व्हंट टू आर फ्लो थ्रू ट्यूब सी इंटू चेंबर डी. आता काय होतंय की ही ट्यूब सी आहे, ही ट्यूब सी. तर जे लायटर सॉल्व्हंट असेल म्हणजे हे सॉल्व्हंट, हे आता जसं जसं आपण रोटेट करणार तर ट्यूब सी मधून येणार आणि ट्यूब सी मधून रोटेट होऊन ते कशात येतं, आता चेंबर डी मध्ये येते, बरोबर. हे चेंबर डी, हा ही ट्यूब सी आहे, दिस इज अ ट्यूब सी आणि दिस इज अ चेंबर डी. ओके, डी चेंबर येते. ओके, तर क्रेक ट्यूब आपण टिल्ट केली आणि टिल्ट केल्यानंतर बघितलं की जे लायटर सॉल्व्हंट 2 असेल, हे लायटर 2 सॉल्व्हंट काय झालं, चेंबर डी मध्ये आलं. And when this lighter solvent are comes in a chamber D, now this assembly are rotate back to its original position. आता काय झालं की हे जे सॉल्व्हंट 2 आहे, सॉल्व्हंट 2 कशात आलं, चेंबर डी मध्ये आलं. आणि चेंबर डी मध्ये आल्यानंतर आता पुन्हा जी असेंब्ली असेल ती पुन्हा काय केली, तिच्या ओरिजिनल पोझिशनला रोटेट झाली. म्हणजे पुन्हा आपण काय केलं की या पोझिशनला तिला रोटेट केलं, म्हणजे पुन्हा अशी रोटेट झाली तर ती तिच्या ओरिजिनल पोझिशनवर पुन्हा आली. ओके. So after the rotating this assembly to its original position, so solvent which comes in a chamber D, आता जे चेंबर डी मध्ये जे सॉल्व्हंट 2 जे आलेलं आहे, तर ते काय होतंय की जसं आपण त्याला रोटेट केलं, तर रोटेट केल्यानंतर आता ही प्रोसेस राहणार आहे बघा. असं आपण याला असं रोटेट केलं, असं रोटेट केलं तर चेंबर डी मधलं जे सॉल्व्हंट असेल ते आता कुठल्या ट्यूब मध्ये यायला लागले, ट्यूब ए मध्ये यायला लागले. बघा, हे चेंबर डी मधलं जे सॉल्व्हंट आहे ते ट्यूब ए मध्ये यायला लागले, बरोबर.
So after rotating this assembly to its original position, the solvent to flow out through tube E into the next tube. आणि हे जे काय सॉल्व्हंट 2 असेल, तर हे सॉल्व्हंट 2 चेंबर डी मधून ट्यूब ई मध्ये येतं आणि ट्यूब ई मधून ते काय होतं, की पुढची जी सेकंड क्रेक ट्यूब आहे, ज्याच्यामध्ये फक्त काय आपण सुरुवातीला काय घेऊन ठेवलेलं आहे, सॉल्व्हंट 1 आणि रिएजंट आणि बफर, बरोबर? तर त्या ट्यूबमध्ये काय होतं, हे ट्रान्सफर होतं. ओके. सो and this solvent 2 is flow through tube A into the next tube through the its through its tube B inlet. ओके. आणि जी दुसरी ट्यूब असेल त्या दुसऱ्या ट्यूबच्या बी या इनलेटला हे जे काय ई ट्यूब असेल, ही ई ट्यूब अटॅच असेल, तर हे जसं रोटेट झालं त्याच्या ओरिजिनल पोझिशनला, तर या चेंबर डी मधलं सॉल्व्हंट 2 ट्यूब ए मधून फ्लो होईल आणि हे ई ट्यूब कशाला असेल, सेकंड जी काय क्रेक ट्यूब असेल त्या क्रेक ट्यूबच्या इनलेट बी ला अटॅच असेल. तर सेकंड ट्यूबच्या बी इनलेट मधून ते सॉल्व्हंट 2 काय होणार आहे, त्या क्रेक ट्यूब मध्ये ट्रान्सफर होणार आहे. ओके. सो आता हे काय झालं, पहिली प्रोसेस झाली की आपण सॉल्व्हंट 1 घेतलेलं होतं सर्व ट्यूबमध्ये, सर्व ज्या काही क्रिएट ट्यूब आहे त्याच्यामध्ये सॉल्व्हंट 1 आहे, बरोबर. त्यांच्यामध्ये आपण बफर टाकलेलं आहे, रिएजंट टाकलेलं आहे आणि फक्त पहिली जी काही क्रिएट ट्यूब आहे तर त्याच्या सॉल्व्हंट 1 मध्ये काय असेल, सॅम्पल असेल. मग पहिल्या ट्यूबच्या जे काही इनलेट बी आहे, या इनलेट बी तिथून आपण काय केलं, एक्स्ट्रॅक्टिंग सॉल्व्हंट ऍड केलं. ऍड केल्यानंतर या ट्यूबला आपण बॅक अँड फोर्थ रोटेट केलं. रोटेट केल्यानंतर सॉल्व्हंट मिक्स झालं, त्याला अलाउ टू सेटल केलं, स्टँड केलं आणि दोघं लेअर सेपरेट झाल्यानंतर आपण या ट्यूबला रोटेट केलं 90 डिग्रीला. रोटेट केल्यानंतर जे सॉल्व्हंट 2 असेल ते ट्यूब सी मधून फ्लो होऊन कशात येणार, चेंबर डी मध्ये येणार, बरोबर. हे चेंबर सी मधून फ्लो होऊन चेंबर डी मध्ये आलं. पुन्हा या चेंबर डी ला आपण काय केलं, सॉरी या क्रेक ट्यूबला त्याच्या ओरिजिनल पोझिशनवर आपण काय केलं, रोटेट केलं. रोटेट केल्यानंतर चेंबर डी मधलं जे काय सॉल्व्हंट 2 होतं ते सॉल्व्हंट 2 हे ट्यूब ए मधून फ्लो होऊन, आता ट्यूब ए मधून फ्लो होऊन जी सेकंड क्रेक ट्यूब आहे, त्या सेकंड क्रेक ट्यूब मध्ये फक्त काय आहे, आपण सुरुवातीला काय घेऊन ठेवलेलं आहे सर्व ट्यूब मध्ये सॉल्व्हंट 1, तर त्या सॉल्व्हंट 1 असलेल्या किंवा त्या सेकंड क्रेक ट्यूब मध्ये हे सर्व सोल्युशन ऑर्गॅनिक सॉल्व्हंट त्याच्यामध्ये ट्रान्सफर होणार, बरोबर. आणि हे ट्रान्सफर झाल्यानंतर आता आपण पहिली जर क्रेक ट्यूब जर बघितली तर पहिल्या क्रेक ट्यूब मध्ये आता काय असेल, सॉल्व्हंट 1 असेल फक्त, कारण की हे सॉल्व्हंट 2 काय झालं, सेकंड ट्यूबमध्ये ट्रान्सफर झालं. मग पहिली जी काय ट्यूब असेल तर पहिली ट्यूबमध्ये आता फक्त सॉल्व्हंट 1 असेल. मग त्याच्यामध्ये आता आपण पुन्हा काय करणार, फ्रेशली एक्स्ट्रॅक्टिंग ऑर्गॅनिक सॉल्व्हंट 2 ॲड करणार. ओके. सो ओरिजिनल सॉल्व्हंट 1 remain in a chamber A of the first tube and fresh solvent 2 is added into the first tube and process is repeated for the several times. आणि पुन्हा ही प्रोसेस काय केली, आपण परफॉर्म केली. पुन्हा सेकंड वेळेस ऑपरेशन परफॉर्म केलं. सेकंड वेळेस ऑपरेशन परफॉर्म केल्यानंतर काय होणार आहे, की पहिल्या ट्यूबचं जे काय सॉल्व्हंट 2 आहे, पहिल्या ट्यूब मधलं जे सॉल्व्हंट 2 आहे ते सेकंड ट्यूबमध्ये ट्रान्सफर होणार, बरोबर. आणि सेकंड ट्यूबचं जे काय सॉल्व्हंट 2 आहे ते तिसऱ्या ट्यूबमध्ये ट्रान्सफर होणार, बरोबर. आणि पुन्हा मग हे ट्रान्सफर झाल्यानंतर पुन्हा पहिली ट्यूब असेल त्याच्यामध्ये सॉल्व्हंट 2 नसेल, मग त्याच्यामुळे पुन्हा फ्रेशली आपण सॉल्व्हंट ॲड करणार. पुन्हा या ट्यूबला आपण सर्वांना काय करणार, शेक करणार. शेक केल्यानंतर पुन्हा आपण त्याला रोटेट 90 डिग्री रोटेट करणार आणि 90 डिग्री रोटेट केल्यानंतर पहिल्या ट्यूबचं जे काय सॉल्व्हंट असेल, आता आपण इथं थोडी एक डायग्राम काढून बघू, म्हणजे तुम्हाला थोडं समजेल. हे इथं ड्रॉ करायला थोडी अडचण येते आपल्याला. आता इथं आपण क्रेक ट्यूब काय काढणार नाही, सिंपल आपण ट्यूब घेतले तिथं, टेस्ट ट्यूब सारख्या ट्यूब घेतल्यात. ओके. याच्याने तुम्हाला थोडं कळेल की नेमकं आपण काय करतोय. ओके. आता याच्यामध्ये हे टेस्ट ट्यूब घेतल्या. टेस्ट ट्यूब म्हणजे यांना आता असं कन्सिडर करायचं की हे काय क्रेक ट्यूब आहेत, बरोबर. मग या 100 मध्ये ट्यूब असतील किंवा 1000 मध्ये असेल, जेवढे असेल तेवढे, आपण फक्त थोडं एक्झाम्पलसाठी घेतलं. आता या जेवढ्या पण क्रेक ट्यूब असेल, म्हणजे या टेस्ट ट्यूब काढल्या त्याला आपण काय कन्सिडर करणार, क्रेक ट्यूब. ओके. जेवढ्या पण क्रेक ट्यूब असेल त्याच्यामध्ये काय असेल, सुरुवातीला ऑपरेशन परफॉर्म करण्याच्या अगोदर कुठलं सॉल्व्हंट भरलेलं असेल, आपण सॉल्व्हंट
सॉल्वंट 1. ओके, दिस इज अ सॉल्वंट 1. हे सर्व ट्यूबमध्ये काय भरलं आपण? सॉल्वंट 1. ओके, आणि अजून काय असेल? रिएजंट असेल, इथं लिहिलं जात नाही व्यवस्थित, सॉरी अरे. ओके, आय कॅन ऑल्सो ड्रॉ. माऊसने ड्रॉ होत नाही व्यवस्थित. ओके, तर मित्रांनो हे या ट्यूब आहेत, तर याला आपण क्रेक ट्यूब समजू. बरोबर, अशा ट्यूब समजू आपण. प्रत्येक ट्यूबमध्ये आपण काय केलेलं आहे की सॉल्वंट 1, आता मी इथं फक्त 1 लिहितो, म्हणजे तुम्ही कन्सिडर करा की सॉल्वंट 1 आपण भरून ठेवलेले आहे. बरोबर, हे सॉल्वंट 1 भरल्यानंतर या सॉल्वंट 1 मध्ये काय असेल? रिएजंट असेल, त्याचा फक्त आर काढला मी, आणि अजून काय असेल? बफर सोल्युशन असेल. सॉल्वंट 1 असेल, रिएजंट असेल आणि बफर सोल्युशन असेल सर्व ट्यूबमध्ये. आणि फक्त पहिली जी ट्यूब असेल 1 नंबरची, ही 1 नंबरची ट्यूब, ही 2nd नंबरची ट्यूब, ही 3rd, ही 4th आहे, ही 5th आहे, आणि ही 6. पहिल्या ट्यूबमध्ये फक्त काय असेल? रिएजंट पण असेल, बफर पण असेल, आणि त्याच्यासोबत प्लस काय असेल? सॅम्पल. ओके, ओनली फर्स्ट ट्यूब विच कंटेन द सॅम्पल इन अ सॉल्वंट 1. ओके, फक्त पहिल्या ट्यूबमध्ये काय असेल? सॅम्पल असेल. बाकीच्या ट्यूबमध्ये सॅम्पल राहणार नाही. फक्त पहिल्या ट्यूबमध्ये काय राहणार आहे? सॅम्पल राहणार आहे. आणि त्याच्यासोबत जे पण ट्यूब आहेत सर्व ट्यूबमध्ये कंपल्सरी काय आहे? रिएजंट एंड बफर आहे. फक्त ॲडिशनली पहिल्याच ट्यूबमध्ये काय आहे? सॅम्पल आहे. ओके, इथपर्यंत कळलं असेल. आता आपण काय केलं की याच्यामध्ये सॉल्वंट 2 ॲड केला. सॉल्वंट 2 ॲड केला फक्त पहिल्या ट्यूबमध्ये. सॉल्वंट 2 ॲड केलं. बरोबर, आता आपण काय केलं? या ट्यूबला शेक केलं. शेक केल्यानंतर आता हे पूर्ण प्रोसेस झाली. शेक केलं, रोटेट बॅक केलं, आणि हे रोटेट बॅक केल्यानंतर त्याच्या ओरिजिनल पोझिशनला आल्यानंतर जे काय चेंबर डी आहे, त्या चेंबर डी मधून ट्यूब ए मध्ये येणार, आणि ट्यूब ए मधून जे काय हे सोल्युशन आता हे फ्लो होतंय, हे फ्लो झाल्यानंतर हे कुठे येणार? या ट्यूब 2nd मध्ये येणार. इनलेट असेल या ट्यूबचा बी, त्याच्यामध्ये येणार. बरोबर, म्हणजे आता इथं सॉल्वंट 2 आलं. बरोबर, आता इथं सॉल्वंट असेल का 2? नाही, कारण की याच्यातलं सॉल्वंट आपण हे ओरिजिनल पोझिशनला आणल्यानंतर कशात गेलं? 2nd ट्यूबमध्ये गेलं. बरोबर, मग आता काय झालं मित्रांनो की याच्यामध्ये आता सॉल्वंट 2 नसेल, आता आपण पुन्हा काय केलं? फ्रेश सॉल्वंट 2nd याच्यात ॲड केलं. बरोबर, आता पुन्हा आपण यांना काय केलं? शेक केलं सर्वांना. शेक केल्यानंतर पुन्हा काय होणार आहे की आपण शेकिंग झाल्यानंतर पुन्हा 90 डिग्री रोटेट केलं, या पोझिशनला आणलं. 90 डिग्री रोटेट केल्यानंतर पुन्हा आपण त्याला ओरिजिनल पोझिशनला आणलं. ओरिजिनल पोझिशनला आणल्यानंतर सॉल्वंट 2 ट्यूब 2 मधलं, हे ट्यूब 2 आहे, ट्यूब 2 मधलं सॉल्वंट 2 हे कशात येणार? ट्यूब 3 मध्ये येणार. बरोबर, आणि ट्यूब 1 मधलं जे काय सॉल्वंट 2 असेल ते कशात येणार? 2nd ट्यूबमध्ये येणार. बरोबर, आता हे 3 वेळेस ऑपरेशन परफॉर्म केलं, आणि पुन्हा आता याच्यातलं सॉल्वंट ट्यूब 2nd मध्ये आलं असेल. आपण आता पुन्हा पहिल्या ट्यूबमध्ये काय केलं? फ्रेश सॉल्वंट ॲड केलं. बरोबर, पुन्हा ऑपरेशन परफॉर्म केलं. पुन्हा याच्यातलं सॉल्वंट 2 याच्यात आलं. बरोबर, याच्यातलं सॉल्वंट 2nd ट्यूबमधलं 3rd मध्ये आलं, आणि पहिल्या ट्यूबमध्ये सॉल्वंट 2nd मध्ये आलं. बरोबर, आणि पुन्हा याच्यात फ्रेश सॉल्वंट ॲड केलं, आणि अशी प्रोसेस आपण काय केली? कंटिन्युअसली चालू ठेवली. बरोबर, जोपर्यंत आपले जे दोघं सोल्यूट आहे ते सेपरेट होत नाही, तोपर्यंत आपण ही प्रोसेस काय केली? रिपीट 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 करत गेलो, जोपर्यंत आपण तिथं कंप्लीट एक्स्ट्रॅक्शन अचीव करत नाही. ओके, तर अशा प्रकारे आपण हे मल्टिपल वेळेस इथं एक्स्ट्रॅक्शन करून जे सोल्यूट असेल, ज्या सोल्यूटचा डिस्ट्रीब्युशन रेशो हा सेम असेल किंवा त्याच्यामध्ये फारच कमी डिफरन्स असेल, आणि ते डिफिकल्ट असतात सिंगल ऑपरेशनमध्ये परफॉर्म करण्यासाठी, तर त्यांना मल्टिपल वेळेस आपण इथं ऑपरेशन परफॉर्म करून त्यांचं सेपरेशन करत असतो. तर अशा प्रकारच्या ॲपरेटसला किंवा इन्स्ट्रुमेंटेशनला आपण म्हणत असतो क्रेग ॲपरेटस किंवा क्रेग डिस्ट्रीब्युशन म्हणत असतो. ओके, किंवा काउंटर क्रेग डिस्ट्रीब्युशन म्हणत असतो. सो these are the some application of this Craig technique.
So these are the very simple application. So many of the application of this crack extraction process आर फाउंड इन अ बायोकेमिकल एरिया. जो बायोकेमिकल एरिया आहे तर तिथं वेगवेगळे जे काय बायोमॉलिक्यूल असतात त्यांचं सेपरेशन करण्यासाठी आपण या क्रेक टेक्निकचा यूज करत असतो. ओके, सो दिस टेक्निक आर वाईडली यूज बाय द बायोकेमिस्ट फॉर द सेपरेटिंग द विटामिनचं सेपरेशन करण्यासाठी. पॉलीपेप्टाईड, न्यूक्लिक ॲसिड, हार्मोन्स आहेत, प्रोटीन्स लाईक इन्शुलिन्स असतात, रायबोन्यूक्लियस असतात, लायझोझाईम असतात, सिरम असतात, अल्बुमिन. तर अशा प्रकारचे वेगवेगळे जे काय बायोकेमिकल आहेत तर त्या बायोकेमिकलचं सेपरेशन करण्यासाठी मग ते सिंगल ऑपरेशनमध्ये परफॉर्म होत नसतात, हे सेपरेट होत नसतात, यांचं एक्स्ट्रॅक्शन होत नसतं. मग मल्टिपल वेळेस तिथं एक्स्ट्रॅक्शन करून यांचं सेपरेशन आपल्याला करायचं असतं. मग अशा ठिकाणी बायोकेमिकल एरियामध्ये या क्रेक टेक्निकचा वाईडली युज्ड होत असतो. त्याच्यानंतर नेक्स्ट ॲप्लिकेशन ऑफ दिस क्रेक टेक्निक इज दॅट दिस टेक्निक आर ऑल्सो युज्ड इन अ फार्मास्युटिकल इंडस्ट्री फॉर द प्युरिफिकेशन ऑफ मेनी फार्मास्युटिकल प्रिपरेशन. तर आपण जे काय ड्रग्ज वगैरे फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये जे बनवले जातात तर त्याच्यामध्ये काही इम्प्युरिटी असतात किंवा तिथं आपल्याला प्युरिफिकेशन त्या इम्प्युरिटींना आपल्याला त्या ड्रग सॅम्पलमधून सेपरेट करायचं असतं. मग त्यांना सेपरेट करण्यासाठी, त्या इम्प्युरिटीला सेपरेट करण्यासाठी आपण पुन्हा तिथं क्रेक टेक्निकचा यूज करतो. तिथं नंबर ऑफ ऑपरेशन परफॉर्म करून त्या इम्प्युरिटीला तिथून सेपरेट करत असतो. तर फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा याचं ॲप्लिकेशन आहे. And this crack extraction process is not a real chromatography, but it is useful for the teaching tools in explaining the chromatography to the beginners. तर हे त्याचा अजून एक ॲडव्हान्टेज आहे की ती ॲक्च्युअल एक्स्ट्रॅक्शन क्रोमॅटोग्राफिक टेक्निक नाही आहे, तरी पण आपण याचा यूज करून ॲक्च्युअल क्रोमॅटोग्राफिक टेक्निक कशी असते ती बिगिनरसाठी आपण या थ्रू आपण शिकू शकतो किंवा लर्न करू शकतो. ओके, सो फ्रेंड्स, दिस चॅप्टर वी विल बी एंड इयर आणि पहिल्या इंटरनल एक्झामिनेशनला तुम्हाला हे चॅप्टर विचारलं जाईल. तर याच्यावर तुम्ही थोडं व्यवस्थित करून ठेवायचं. आणि सर्वात महत्त्वाचं चॅप्टर आहे. तरी आपण बऱ्याचशा वेगवेगळे पॉईंट बघितले. तरी ॲक्च्युअल आपलं ऑफलाईन क्लासरूम असल्यामुळे आपण त्या पद्धतीने इमॅजिनेशन करून तिथं हे करू शकतो. तरी पण आपण व्यवस्थितपणे वारंवार या टॉपिकला डिस्कस करून आपण तिथं आपण व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, सो एनिथिंग बऱ्याचशा अडचणी असतात या, तरी पण अडचणीवर मात करत आपण पुढे जायचं हेच आपलं एम आहे. बरोबर, तरी अभ्यास करा व्यवस्थित आणि इंटरनलची आणि एक्झामिनेशनची तयारी करायची. पुढचं चॅप्टर आपण पुढच्या लेक्चरला बघूया. ओके, सो थँक्यू व्हेरी मच.